आपण या व्हिडिओच्या माध्यमातून न्यायालय, कोर्ट व MPSC याची जी कॉम्प्युटर टायपिंग टेस्ट होणार आहे त्यासाठी अत्यंत उपयुक्त असे हे आपले सॉफ्टवेअर आहे। परीक्षा ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीमध्ये झाली तरी आपल्याला या सॉफ्टवेअरचा चांगल्या पद्धतीने उपयोग होईल। या सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला ऑफलाईन परीक्षा जरी झाली तरी याच्यामध्ये आपल्याला PDF मिळणार आहेत आणि ऑनलाईन झाली तरी याच्यामध्ये आपल्याला स्पीड पेपर मिळणार आहेत। या सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला इंग्रजी 30, 40, 50 शब्द प्रति मिनिट, वेळ 7 मिनिटे, मराठी 30, 40 शब्द, स्पीड पेपर वेळ 7 मिनिटे हे रेग्युलर सराव करण्यासाठी आहे। आणि जे आपल्याला मराठी कृतिदेव 055 या फॉन्टमध्ये 300 शब्द वेळ 10 मिनिटे व इंग्रजी 400 शब्द वेळ 10 मिनिटे हे दोन्ही पण आपल्याला डेमो स्पीड पेपर या डेमो मध्ये पाहायला मिळणार आहेत। जर आपल्याला ऑनलाईन डेमो परचेस करायचा असेल तर आपण ऑनलाईन पण परचेस करू शकता। ऑफलाईन हवा असेल तर ऑफलाईन पण या ठिकाणी आपल्याला दोन्ही पण वेबसाईट दिलेल्या आहेत। या दोन्ही वेबसाईटच्या माध्यमातून आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन रजिस्ट्रेशन करू शकतो। रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ऑफलाईन डेमो रजिस्ट्रेशन केल्यानंतर या ठिकाणी हे डॅशबोर्ड आहे। डॅशबोर्ड मध्ये या ठिकाणी डाउनलोड मध्ये आपल्याला जो सॉफ्टवेअर लागणार आहे एक नंबरचं सॉफ्टवेअर डाउनलोड करून घेतलं तरी आपल्याला ते सॉफ्टवेअर ऍक्टिव्हेशन करण्यासाठी सहज डाउनलोड करून ते ऍक्टिव्हेशन करून घेता येईल। परंतु डाउनलोड करून ऍक्टिव्हेशन करण्यापूर्वी आपल्याला या ठिकाणी प्रत्येक कॉम्प्युटर साठी या ठिकाणी आपल्याला 250 रुपये आपल्याला ऍड करून घ्यावे लागतील। वॉलेट रिचार्ज मध्ये आपल्याला 250 टाइप करून इथं या ठिकाणी पे नाउ केल्यानंतर आपला QR कोड येईल किंवा इंटरनेट बँकिंग तुम्हाला दोन्ही पद्धतीने आपण पेमेंट ऍड करू शकता। पेमेंट जर ऍड केले असेल तरच आपण याच्यामध्ये ऑफलाईन सॉफ्टवेअर चालवू शकतात। त्यानंतर या ठिकाणी आपल्या डाउनलोड मध्ये दिलेल्या ज्या गोष्टी आहेत एक नंबरचा वेदांत MPSC आणि कोर टायपिंग टेस्ट हे डाउनलोड करून घ्यायचे। 2 नंबरला जे तुम्हाला दिलेला आहे या ठिकाणी 6 नंबरला कृतिदेव फॉन्ट दिलेला आहे। कृतिदेव फॉन्ट पण डाउनलोड करून घ्यायचा आहे। आणि नंतर जर आपल्याला ऑफलाईन म्हणजे कोर्टामार्फत जर परीक्षा होणार असेल तर 400 शब्दाच्या या ठिकाणी आपल्याला जे सॉफ्टवेअर मध्ये PDF दिलेला आहे या ठिकाणी आपण डाउनलोड करून तर प्रिंट काढून पण टाइप करू शकतो। जसं सॉफ्टवेअर मध्ये आपल्याला या ठिकाणी इंग्रजी 400 शब्द दिलेले आहेत ठिकाणी 400 शब्द दिले आहेत। एकूण स्पीड पेपर जे दिलेले आहेत ते आपल्याला 81 आहेत। त्या PDF मध्ये आपल्याला एकूण 81 स्पीड पेपर जसं सिरियल न दिलेले आहेत त्या सिरियल प्रमाणे आपल्याला या ठिकाणी PDF मिळतील। त्यानंतर मराठी 300 शब्द कृतिदेव 055 याच्यासाठी जे आपल्याला 10 मिनिटाचा वेळ आहे आणि 300 शब्दाचे स्पीड पेपर दिले आहेत या सॉफ्टवेअर मध्ये आपल्याला या ठिकाणी कृतिदेव मध्ये 300 शब्द या ठिकाणी दिलेला आहे। मराठी कृतिदेव 055 300 शब्द याच्यात आपले जेवढे स्पीड पेपर आहेत तेवढे ते आपल्याला PDF मध्ये मिळून जातील। तर आपण त्याचा प्रिंट काढून जर कोर्टामार्फत आपली परीक्षा झाली तर ती आपण प्रिंट काढून या ठिकाणी आपण अशा पद्धतीने प्रॅक्टिस करू शकतो। खाली PDF ठेवून PDF मध्ये पाहून पण टाइप करू शकतो किंवा ऑनलाईन जर TCS मार्फत जर परीक्षा झाली तर आपण हे पण पाहून करू शकतो। अशा पद्धतीने आपण याच्या PDF पण दिलेले आहेत आणि ऑनलाईन पण सॉफ्टवेअरचा वापर करता येईल। या ठिकाणी नंतर ऑनलाईन ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आपण या ठिकाणी शेवटला इंग्लिश 400 शब्द या PDF दिलेला आहे त्या डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर ते आपल्याला डाउनलोड मध्ये पाहायला मिळतील, PDF मिळेल। आणि नंतर मराठी 300 शब्द कृतिदेव 055 याचे जे स्पीड पेपर दिलेले आहेत ते आपल्याला PDF डाउनलोड करून आपण ते प्रिंट काढून करू शकतो। ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत याचं रजिस्ट्रेशन केलेलं नाही त्यांच्यासाठी vedantechnology.in ही वेबसाईट ओपन करून घ्यायची। ज्यांना ऑफलाईन सॉफ्टवेअर परचेस करायचं आहे त्यांनी या ठिकाणी ऑफलाईन डेमोवर क्लिक करून घ्यायचंय। ऑफलाईन डेमोवर रजिस्ट्रेशन केल्यानंतर
लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला क्रिएट अकाउंट पण करून घेता येईल. या ठिकाणी ऑफलाईन डेमो रजिस्ट्रेशन ऑप्शन दिलेला आहे. यातली पूर्ण माहिती भरून आपलं अकाउंट क्रिएट करून घ्यायचे. अकाउंट क्रिएट केल्यानंतर या ठिकाणी अशा पद्धतीचा डॅशबोर्ड येऊन जाईल. ज्या विद्यार्थ्याला ऑनलाईन डेमो पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ऑनलाईन डेमो रजिस्ट्रेशन करून घ्या. या ठिकाणी क्रिएट अँड अकाउंट क्रिएट करून घ्या. अकाउंट क्रिएट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला 250 रुपये पेमेंट केल्यानंतर हे लॉग इन आपल्याला ऍक्टिव्हेशन होऊन जाईल. ऍक्टिव्हेशन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीचा डॅशबोर्ड ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला इंग्रजी 400 शब्द जे दिलेले आहेत त्याचे PDF आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. ते PDF पण डाउनलोड करून टाईप करू शकता किंवा आपण या ठिकाणी अशा पद्धतीनं जो स्पीड पेपर दिलेला आहे स्टार्ट क्लिक करून 10 मिनिटाच्या हिशोबाने आपण करू शकतो. या ठिकाणी आपल्याला मंगल फॉन्टचे स्पीड पेपर दिलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला कृतिदेव 055 जे की परीक्षेसाठी आवश्यक आहेत. कृतिदेव 055 मराठी 300 शब्द इथे शॉर्टकट कीचे स्पीड पेपर आपल्याला दिलेले आहेत. आपण त्या पद्धतीने आपण सराव करू शकतो. हे दोन्ही पण सॉफ्टवेअर जे आहेत एकदम चांगल्या पद्धतीने आपल्याला उपलब्ध आहेत आणि कमी प्राइस मध्ये 250 रुपयामध्ये आपल्याला हे मिळून जातील. ज्या विद्यार्थ्यांनी घेतलेले नसेल त्यांनी लवकरात लवकर हे सॉफ्टवेअर खरेदी करून आपल्याला येणाऱ्या परीक्षामध्ये आपला जॉईनिंग कसे होईल ते आपण प्रयत्न करा आणि चांगल्या पद्धतीने मार्क घेऊन परीक्षेसाठी आपण क्वालिफाईड व्हा. धन्यवाद.